नमस्कार, मी नीता कुक विथ सुष्मितामध्ये तुमचे खूप स्वागत करते आणि आजची आपली रेसिपी आहे कोवळ्या फणसाची भाजी। आणि या व्हिडिओमध्ये फणस कशा रीतीने साफ करावा हे मी सोप्या पद्धतीने सांगितले आहे। त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राइब नक्की करा, बेलचं बटन दाबा, त्याच्यानंतर ऑलला सिलेक्ट करा जेणेकरून माझे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळेल। स्टेप पहिली, सर्वात प्रथम मार्केटमधून आपण फणस आणल्यानंतर त्याला लिंबू लावून ठेवायचं जेणेकरून तो काळा पडणार नाही। आणि कापताना हाताला आणि विळीला किंवा तुम्ही सुरी वापरत असाल तर सुरीला तेल लावून घ्यायचं पॅराशूट ऑइल, जेणेकरून जो फणसाचा चीक असतो तो चिकटणार नाही। हे बघा, अशा प्रकारे याचे आपल्याला मध्यम आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत। तर मी सर्व फणसाचे हे असे तुकडे करून घेणार आहे। फणसाची जी वरची साल असते, ज्याला आपण चारखंड बोलतो, आणि पाव हे आपण नंतर काढणार आहोत। तर हे पद्धतीने आधी आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत। तर सर्व मी तुकडे करून घेते। आता हे जे तुकडे आहेत ते आता मी या जाळीमध्ये घेणार आहे आणि स्वच्छ पाण्यातून धुवून घेणार आहे। धुवून झाल्यानंतर खाली अशी प्लेट ठेवावी जेणेकरून पाणी नितळून जाईल। आणि आता हे कुकरमध्ये मी शिजवून घेणार आहे। कुकरमध्ये आता मी सर्व जे फणसाचे तुकडे आहेत ते घालणार आहे आणि एक तांब्या मी ह्याच्यामध्ये पाणी घालत आहे। हे आता मी अर्धा तांब्या घातला आहे, अजून थोडंसं मी पाणी याच्यामध्ये घालणार आहे आणि कुकरच्या 2 शिट्या करून मी ह्याला शिजवून घेणार आहे। ही झाली आपली पहिली स्टेप। आता कुकर थंड होईपर्यंत आपण वाटपची तयारी करूया। त्यासाठी मी इथे ओलं खोबरं घेतलं आहे 1 वाटी, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, टोमॅटो घेतला आहे एक मोठा कांदा, 1 इंच आल्याचे तुकडे बारीक करून घेतले आहेत, लसणीच्या 5-6 पाकळ्या, फोडणीसाठी मी घेतला आहे जिरं, हिंग, लसूणच्या 2-3 पाकळ्या, कढीपत्त्याचे 4-5 पानं। आणि हे मसाले बघूया। आता हा चमच्याच्याच मापाने मसाले घेतले आहेत। हे 2 चमचे मी घेतला आहे घरातला रेग्युलरचा मसाला, 1 चमचा मी हा घेतला आहे गरम मसाला, 1 चमचा मी हा घेतला आहे एव्हरेस्टचा चिकन मसाला आणि पाव चमचा हळद घेतली आहे। आता वाटप तयार करून घेऊया। त्यासाठी मी तव्यावर गरम केला आहे, 1 टेबलस्पून तेल घातला आहे। सर्वात प्रथम कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे, एकदम काळपट नाही करायचा, कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत त्याला भाजायचा आहे। आता टाकले आहेत आल्याचे तुकडे, लसणीचे तुकडे, हे तेलामध्ये व्यवस्थित हे परतून झाल्यानंतर इथेच मला आता टाकायची आहे थोडीशी टोमॅटो, यातली थोडीच टोमॅटो आपण वाटपामध्ये घालणार आहोत, थोडीशी कोथिंबीरही आपल्याला घालायची आहे। व्यवस्थित टोमॅटो नरम इथे करून घ्यायचा आहे आपल्याला, परतून सतत परतत राहायचं आहे। आता टाकूया खोबरं, आणि खोबरंही आपण चांगलं खमंग सुगंध येईपर्यंत, चॉकलेटी रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत। तर 2 ते 5 मिनिटातच आपलं खोबरंसुद्धा मस्तपैकी भाजून झालं आहे। याची आपण पेस्ट करून घेऊया। स्टेप तिसरी, आता इथे आपला कुकरही थंड झालेला आहे। हे बघा, मस्तपैकी कसं आपला फणस शिजवलेला आहे। तर आपण ह्यातलं जे पाणी आहे ते आता गाळून घेऊया। पाणी अजून आतलं गरम आहे, त्याच्यामुळे चमच्याच्या सहाय्याने मी एका प्लेटमध्ये फणस सर्व काढून घेत आहे आणि आता याला आपल्याला साफ करायचं आहे। तर अशा पद्धतीने आपण जर केलं, म्हणजे शिजवूनंतर फणस साफ केला तर सहजच म्हणजे त्याचं जे चारखंड आहे, पाव आहे, ते निघते। चारखंड म्हणजे पाठीमागचा हिरवा भाग आणि वरचा हा जो बघा, हा एकदम असा कठीण असा दिसतो, पण आता तो नरम झालेला आहे, तो आहे पाव। ते आपल्याला काढून टाकायचं आहे, त्याची भाजीमध्ये ते घ्यायचं नसतं। हे बघा, हे आपल्याला काढून टाकायचं आहे बाजूला। तर अशा पद्धतीने फणस साफ करणं फार सोपं आहे, करून बघा। हे बघा, सहजच निघतं कारण शिजलेलं आहे। हाताने सुद्धा आपण आपली जी भाजी आहे ती काढून घेऊ शकतो। हे चारखंड मी बाजूला ठेवलं आहे, हे बघा, पटापट निघतं आणि पटकनच आपला फणस साफ करून होतो। पावाचा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे। तर ही माझी आयडिया कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा। तर अशाच प्रकारे मी पूर्ण आता भाजी व्यवस्थित साफ करून घेत आहे। चारखंड आणि पाव हे आपल्याला घ्यायचे नाही आहेत। तर लवकरच अशा प्रकारे माझी पूर्ण भाजी अशी साफ करून झालेली आहे। आता भाजी आपण तयार करायला घेऊया। स्टेप चौथी, कढईमध्ये 2 टेबलस्पून मी तेल घेतलं आहे। सगळ्यात प्रथम द्यायची आहे फोडणी। फोडणीसाठी जिरं, राई, कढीपत्ता, हिंग, लसूण मी एकत्रच घातलं आहे। फोडणी ही चांगली परतून घ्यायची आहे। तडतडली की त्याच्यामध्ये जे आपण कोथिंबीर थोडीशी ठेवलेली, टोमॅटो ठेवलेली, ती आता मी घातली आहे। तीही व्यवस्थित तेलामध्ये अशी परतून घ्यायची आहे। टोमॅटो हा थोडा नरम झाला पाहिजे, त्यासाठी मी झाकून ठेवत आहे। 1 ते 2 मिनिटातच टोमॅटो चांगला आपला नरम होईल। आता ह्याच्यामध्ये टाकत आहे मी जे वाटप, जे आपण करून ठेवलेलं खोबऱ्याचं।
बरंचसं जे वाटप आहे ते भांड्याला चिकटलेलं असतं, तर भांड्यातच पाणी घालून मी ते वाटपसुद्धा घेतलं आहे. थोडंसं पाणी घालून हे सर्व वाटप घेतलं आहे. आता याच्यामध्ये टाकूया मसाले. एक एक करून आपल्याला सर्व आपले मसाले घालायचे आहेत. तर पहिली घातली आहे मी हळद, नंतर गरम मसाला, नंतर चिकनचा मसाला. तो घातल्याने खूप छान टेस्ट येते भाजीला. एकदा घालून बघा कशी लागते भाजी, सांगा मला. हा आपल्या घरातला रेग्युलरचा मसाला तुम्हाला घालायचा आहे. व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले, सर्व वाटप एकदम एकजीव झालं पाहिजे. आणि हे आपण आता झाकून ठेवूया 5 मिनिटांसाठी. 5 मिनिटांनंतर आपली बघा ही जी ग्रेव्ही आहे, जे वाटप आहे ते चांगलं शिजलेलं आहे. त्याच्यामध्ये आपली जी भाजी आहे फणसाची ती आपण आता घालायची आहे. व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची आहे. सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त असा वासही येत आहे वाटपाचा. पाणी घालायचं आहे इथे. गरजेनुसार तुम्ही कमी जास्त पाणी इथे घालू शकता. जर भाजी सुकी हवी असेल तर पाणी थोडं कमी घाला. जास्त हवी असेल रस्सा भाजी तर थोडं जास्त पाणी घाला. चवीनुसार मी घातलं आहे मीठ. सर्व व्यवस्थित ढवळून आता हे परत आपल्याला चांगलं ह्याला एक उकळी काढायची आहे. त्याला मी आता ठेवणार आहे झाकून 5 ते 7 मिनिटांसाठी, की आपली भाजी ही लगेचच तयार होईल. भाजी ही आपली तयार झाली आहे. खूप छान सुगंध सुटला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही फणसाची भाजी बनवून बघा. खूप छान लागते ही अशी भाजी. एकदम चिकनसारखीच लागते. कमेंटला मला कळवा कशी झाली आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.